नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती। आज राज्यसेवा पूर्व परीक्षा 2021ची आन्सर की आली आहे। खूप विद्यार्थ्यांचे स्कोअर 210 प्लस आहे, पण ह्या वर्षी पोस्ट पण 390 आहेत आणि अजून वाढतील। त्यानुसार प्रथमदर्शी पुढील प्रमाणे कट ऑफ येण्याची संभाव्यता आहे। हा कट ऑफ फक्त बाकी विद्यार्थ्यांचा स्कोअरवरून काढलेला अंदाजित आहे। तो अंदाजित असल्यामुळे स्कोअर कमी किंवा जास्त होण्याचे चान्सेस आहेत। कट ऑफ याप्रमाणे आहे: ओपन 210 ते 220, ओबीसी 210 ते 220, एससी 195 ते 210, एसटी 180 ते 190। फिमेलचा कट ऑफ 15 मार्क्सने कमी अंदाजित धरावा व ज्यांचा स्कोअर चांगला आहे त्यांनी मेन्सच्या अभ्यासाला लागावे। ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांनी कंबाईनच्या एक्झामच्या तयारीला लागा। वेळ ही अमूल्य आहे आणि असा अमूल्य वेळेत वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला म्हणून आपले खूप खूप धन्यवाद। तसेच व्हिडिओ आवडला असल्यास अजून थोडा वेळ काढून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।